नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. चौथीच्या 11 दिवसाच्या गणपती बाप्पाक विसर्जनान अखेरचो निरोप. आज अनंत चतुर्दशी, चौथीचो 11वे दिवस. कारवारच्या भागाभागात सार्वजनिक आणि घरगुती श्री गणेश मूर्ती स्थापन करून 11 दिवसाचे व्रत पूर्ण करून धार्मिक विधीनुसार आज या बाप्पाक डीजेच्या वाद्याच्या तालार विसर्जन करून अखेरचो निरोप दिलो. सदाशिवगड, माजाळी, मुडगेरी, अंगडी हांगाचे सार्वजनिक गणपती मूर्ती आपापल्या लागीच्या वाठारात विसर्जन केले, तर कारवारच्या भक्तान डीजेच्या तालार झांज पथक, ऑर्केस्ट्रा अशा अनेक कार्यक्रमान कारवार शहरातल्यान मिरवणूक काढ मोठ्या जनसमुदायाच्या भक्ताल्या उपस्थितीत कारवारच्या टागोर किनाऱ्यार विसर्जन केले. या वेळार अहितकर घटना घडू जायना म्हण पोलीस यंत्रणा सुसज्जित आशिल्ली दिसून येताली. कम हो ना हम कम है।
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार प्रधानी मोदील्या जन्मदिसा निमित्तान पक्षा वतीन कारवारच्या विविध देवस्थानात पूजा कार्यक्रम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमगेल्या 14व्या जन्मदिसा निमित्तान कारवारच्या बीजेपी शहर आणि ग्रामीण मंडळा वतीन मोदी हेमगेल्या आयुष्य आरोग्यासाठी शहराच्या 3 महाशक्ती केंद्राच्या व्याप्तीत पूजा कार्यक्रम आयोजित केलो सकाळी 11 वाजता कारवार शहराच्या गणपती देवस्थानात तसेच देवळीवाड्याच्या श्री दुर्गादेवी देवस्थानात कोडीबाग अळवेवाड्याच्या श्री मारुती देवस्थानात आणि बिणगाच्या श्री माळसा देवस्थानात पूजा करून मोदीजील्या जन्मदिसा निमित्तान तेमका बरे आयुष्य आरोग्य मेळू म्हूण विशेष पूजा करून देवा कडेन मागले या वेळार राज्य बीजेपी उपाध्यक्ष रुपाली नायक हेमी सांगले की प्रधानी मोदी हेमी देव मानव असून भारत देशात तेमी दिल्ली सेवा अपार अशी असून भारत देश जगात विश्वगुरू जावचो म्हूण तेमगेली इच्छा पूर्ण जावची शक्ती देव तेमका दिवू अशी तेमी सांगले या वेळार बीजेपी पक्ष प्रमुख विविध स्तरावेले पक्षाचे कार्यकर्ते आणि सार्वजनिक हजर आशिल्ले महागणपतये नमः ओम तद्विष्णा अपरमं वदं सदा पश्यन्ति सूरयः देवीन्द्रचरातम् तद्विष्णा सवैषण्यमाजा ध्रुवागुं दशमिन्दते नामदे भोजे के सहस्राक्षरावरमेत्य रामेश्वराय श्रवणादाद वेराय वै श्रवणाय महाराजाय नमः अत्यन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद स्वच्छता ही सेवा 2024 श्रमदान कार्यक्रम स्वच्छता ही सेवा 2024 या कार्यक्रमांतर्गत कारवारच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता श्रमदान कार्यक्रम पार पाडलो या कार्यक्रमात जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया आमदार श्री सतीश सैल MLC श्री गणपती ओळेकर SP नारायणन इतर सरकारी अधिकारी स्वयंसेवा संस्था आणि शालेय विद्यार्थ्यां या स्वच्छता कार्यक्रमात भाग घेतिलो ಸಡನ್ಲಿ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಬೈಟ್ ಆಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಿನ್ನ ಕರಿಬೇಕು ಯಾಕಡೆ
फोटो देखते कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.